कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. ऐकून घ्या एक मिनिट. माझ्याशी बोलण्यात काय अर्थ नाही. साहेब आहे ना, त्यांना बोलवायला पाहिजे तुम्ही. माझ्याशी बोलून काय उपयोग नाही. आता तुम्ही सांगा मला, आता मी दत्त मंदिरात होतो म्हणून मी आलो इथं. आता मी सांगा काम सोडून मी इथं येऊ का? दाभोळमध्ये गेले काही दिवस विजेचा अनियमित पुरवठा सुरू आहे. दाभोळमध्ये दररोज अनियमित वीज पुरवठा होत असल्यामुळे नागरिक अक्षरशः वैतागलेत. गेल्या काही दिवसांपासून दाभोळमधील वरचा विभाग, बामणे मोहल्ला, वनकर मोहल्ला, मणियारवाडी, ढोरसई, उजगाव, नवशे या भागामध्ये अनियमित आणि वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यांमुळे नागरिकांचे प्रचंड हाल सुरू आहेत. गेल्या पावसाळ्यामध्ये विजेचा जेवढा लपंडाव झाला नाही त्यापेक्षा अधिक लपंडाव या उन्हाळ्यामध्ये पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून अधूनमधून वीज येते तर दिवसभर वीज नाही, पण रात्री देखील वीज गायब असते. त्यामुळे दाभोळमधील नागरिक हैराण झालेत. या त्रासाला कंटाळून दाभोळमधील नागरिकांनी थेट दाभोळ महावितरण कार्यालयाला धडक दिली आणि जाब विचारलाय. दाभोळचा प्रॉब्लेम आहे. आमचे नेहमीच उजगावरनं फॉल्ट आहे. आज 4 वर्ष झाली तिथले काय नाही, पोल बदलत आहेत, ते नाही काम होत आहे. आता रात्रीपासनं लाईट नाही आहे. आता घरात बाई माणसं म्हणजे आजारी आहेत, लहान मुलं आहेत. आम्ही इन्व्हर्टर किती चालणार मला तुम्ही सांगा. लाईटच नसल्या तर इन्व्हर्टर तरी काय काम करणार आहे? आणि प्रत्येकाच्या घरी इन्व्हर्टर असा नाही, सगळेच काय श्रीमंत नाहीत दाभोळला. आणि आमच्या दाभोळची लाईट उजगावरनं येते. मग आम्ही कुठपर्यंत सहन करायचं हे मला सांगा. मग आम्ही काय आता इलेक्शनला का उजगाववाल्यांनाच मतदान द्यायचं का? आज मी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये येत होते तर इथे मला MECBच्या ऑफिस जवळ मोर्चा आलेला दिसला. त्यातल्या काही जणांनी माझ्याशी चर्चा केली. तर ती चर्चा करण्यासाठी म्हणून मी थांबले असता माझ्या हे लक्षात आलं की काल रात्रीपासून दाभोळ दत्त मंदिर ते उसगाव, नवसा या ठिकाणी लाईट नाहीये आणि खूप मोठ्या प्रॉब्लेमला ग्रामस्थांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. माझी ओगले सरांना ही विनंती आहे की माझ्या मते ॲडिशनल चार्ज त्यांनी घेतल्यापासून ते इथे आलेले नाही आहेत. आणि ग्रामस्थांचं तर असं म्हणणं आहे की आम्ही साहेबांना पाहिलेलं सुद्धा नाहीये. तर माझी अशी विनंती आहे त्यांना की आठवड्यातून किमान एक व्हिजिट तरी त्यांनी दाभोळला द्यावी. कारण जे ग्रामस्थांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजेत. हा सगळा डोंगराळ भाग आहे आणि पाऊस जरा जरी चालू झाला तरी इथे लाईट जाण्याचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे जो काही प्रॉब्लेम आहे तो पाऊस चालू पूर्णतः रेग्युलर पाऊस चालू होण्याच्या आधी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जावा अशी माझी साहेबांना विनंती आहे. आणि ह्याच्या 8-10 दिवस अगोदर सुद्धा 2 दिवस पूर्ण लाईट नव्हता. तिसऱ्या दिवशी दुपारनंतर लाईट आला. प्रत्येकाच्या घरात आजारी माणसं आहेत, बाई माणसं आहेत, लहान मुलं आहेत. आता हीट एवढी वाढलेली आहे की काही होऊ शकतं. तर त्यामुळे लाईटची अत्यंत गरज आहे. तर आठवड्यातून किमान एकदा तरी साहेबांनी इथे व्हिजिट द्यावी आणि ग्रामस्थांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. महावितरणकडून अनेक ठिकाणी पावसाळ्यापूर्वीची कामं सध्या सुरू असून यासाठी शटडाऊन घेतलं जात आहे. दाभोळ महावितरणकडून अनेक ठिकाणी पावसाळ्यापूर्वीची कामं सुरू असून यासाठी शटडाऊन सध्या सुरू आहे. दाभोळ भागातील अनियमित वीज पुरवठ्याच्या बाबतीत दाभोळ महावितरण अधिकारी आणि कर्मचारी पूर्णपणे अपयशी ठरले. ऐकून घ्या एक मिनिट. माझ्याशी बोलण्यात काय अर्थ नाही. साहेब आहे ना, त्यांना बोलवायला पाहिजे तुम्ही. माझ्याशी बोलून काय उपयोग नाही. आता तुम्ही सांगा मला, आता मी दत्त मंदिरात होतो म्हणून मी आलो इथं. आता मी सांगा काम सोडून मी इथं येऊ का? लाईन चालू कसं होईल? साहेबांचा नंबर तुम्हाला पाठवला ना वाटते. आता मीच होतो खाली, मग मलाच पाठवला. कॉन्टॅक्ट तो बोला माणूस आम्ही पाठवतोय करून. नाही, आम्ही सकाळी आलो तिथपर्यंत आमचे कॉल चालू आहेत. बोला इथे कोणच माणूस इथे आहे नाही. ओके ठीक आहे, लाईनवर कोण असणार? टेक्निशियन असणार, बरोबर ना? मग तुमचा साहेब जे पण हा इंजिनियर आहे, आम्ही इथे येऊन कंप्लेंट करणार. कुणाची करणार कंप्लेंट? मी तेच त्यांना विचारलं. त्यासाठी ते मला बोलले की मी माणूस पाठवतोय करून. आता तुम्ही हे आम्हाला नको सांगू की आम्ही काम सोडून आलो करून. तेच आहे ना, आम्ही आले म्हणून इथे समजले ना. आम्ही तेच तुम्हाला सांगतोय की लाईट नाही.
का, ऐकून घ्या, मी यांना फोन केला होता बरोबर, ऐकून तुमच्या घ्या. आधी आम्ही साहेबाला फोन केले. तो लावा. तो आता सोल्युशन काय आहे? सोल्युशन काय आपला? त्याचा सोल्युशन काय solution जे आहे करायचं? ते कधी येणार करा. नाही? ते मी केला तुम्ही केला हे हो नाही, ना, एक आम्हाला काम लाईट करते ना, पाहिजे. लाईट पाहिजे. लाईट पाहिजे कारण आमच्या मागे घरी आजारी मला लोक तीन-चार आहेत, दिवसाचा fault लहान झाला. मुलं आहेत, ते ते 3 पोल आम्हाला आहेत, ते लाईटची काढून गरज टाका आहे. तुम्ही, डायरेक्ट लाईन द्या ना आम्हाला तिकडनं बोला. हा, तुम्ही अर्ध्यामध्ये लाईट आहे, अर्ध्यामध्ये नाही आहे. आणि नेहमीचा प्रॉब्लेम डायरेक्ट लाईन घ्या ना तुम्ही आम्हाला इकडे. दत्त मंदिर पासूनची वरती डोंगरात लाईन गेली, ती खाली ब्राह्मणवाडीत आपल्या उदगावात उतरली, ही तिथून सगळी तुमच्याकडे नवच्या वगैरे कडे गेली. पण मी काय म्हणतो आमची दाभोळवरनंच आहे सगळा विषय. तो आता तुम्हाला भाटकरवाडीवर ट्रान्सफर झालाय तो नवीन, तो पण लाईन म्हणजे आपला जो दत्त मंदिरला वरती लाईन गेली तिथून वरती टॅपिंग आली त्या. तो खेडेकर डीपी पण तिकडूनच आहे, साई मंदिर वरचा ढोरसाई पण तिकडूनच आहे वरून. हो, मग नवशावाले काय फक्त करणार? तो दत्त मंदिर जो आहे तो स्ट्रेट लाईन मध्ये आहे. आलं का लक्षात? म्हणून तो फक्त दत्त मंदिर अर्धा भाग चालू होतं, बाकीचा पुढचा बंद होतो. पण आपली डायरेक्ट होती ना पहिले, आपली लाईन कधी आता लाईनवर गेली का मला. ओके ठीक आहे मग किती टाइम टिकणार? किती वेळ आता डोंगर तुम्हाला माहिती आहे किती वेळ. पाऊस एवढा नाही लागला की ते लाईट आता 4 महिने पाऊस सगळ्या साहेबांना रिपोर्ट तरी पण जाते ती लाईट. डिवाइस आहे पोलची होती डोंगरात आली. ते साहेब म्हटलं या पोलची म्हटलं अशी अशी परिस्थिती आहे. मग आज येणार लाईट. प्रॉब्लेम सगळे आहेत. साहेबांच्या तर मी तेच वाटतं. तोच पॉईंट होतो. आमची पण फायदा नाही, साहेबाला अफवा, साहेबाची क्लिअर करा. पण 8 महिन्यात यावर्षी दाभोळ भागातील गावांना अनियमित वीजपुरवठा होत असल्यानं नागरिक अक्षरशः मेटाकुटीला आलेत. वीज पुरवठा होत नसल्यानं गावातील नळ, पाणी पुरवठा योजना विस्कळीत झाल्यात. नागरिकांना सध्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे दाभोळ महावितरणनं लवकरात लवकर यावरती तोडगा काढावा अशी मागणी दाभोळमधील ग्रामस्थांनी केली आहे. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दाभोळ, रत्नागिरी.